अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांचा वाढदिवस शिरोडा नाका येथील दिव्यांग विकास आणि प्रशिक्षण केंद्रात साजरा करण्यात आला। दिव्यांग मुलांसोबत केक कापून खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला। दिव्यांग मुलांनी दिलेल्या शुभेच्छांमुळे पुंडलिक दळवी आणि त्यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले। हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डियर सर, हॅपी बर्थडे करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।